आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकरांचा पत्रकारितेसह सामाजिक उत्तरदायित्वाचा वारसा जपत प्रेस क्लबने त्यांच्या पुण्यतिथी निमित्त अनाप्रेम संस्थेच्या वतीने अंध विद्यार्थ्यांसाठी उभारण्यात येणाऱ्या गौरांग शाळेस आर्थिक मदत देऊन आपली वेगळी ओळख जपली. गांधी मैदानातील अनाप्रेम संस्थेस जांभेकरांच्या पुण्यतिथी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रेस क्लबचे अध्यक्ष मंसूर शेख आणि मराठी पत्रकार परिषदेच्या नाशिक विभागीय सचिव मीनाताई मुणोत यांच्या हस्ते आर्थिक मदत देण्यात आली. ज्योत से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, असे विविध प्रेरक गीत व भजन अंध विद्यार्थ्यांनी सादर केले. प्रास्ताविकात महेश देशपांडे महाराज यांनी पत्रकार हा बातम्यातून अन्यायाला वाचा फोडण्याचे व समाजाला दिशा देण्याचे काम करत असल्याचं सांगून प्रेस क्लबच्या वतीनं राबविण्यात येणाऱ्या विविध सामाजिक उपक्रमाची माहिती दिली. तसेच बाळशास्त्री जांभेकर यांच्या पत्रकारिता व सामाजिक कार्यावर प्रकाशझोत टाकला. मीनाताई मुणोत म्हणाल्या, आपल्या संस्थेला स्नेहाने या संस्थेला मदत जाहीर केलेली आहे आणि ती पण रोख स्वरूपात त्यांनी केलेली आहे. म्हणून मी प्रथम त्यांना धन्यवाद देते. स्नेहालयाचे काम हे सर्व महाराष्ट्रातच नाही तर भारताभर सर्वांना माहीत आहे आणि ही संस्था खूप चांगली चाललेली आहे. त्यातल्या त्यात मी अनाप्रेम ही जी संस्था आहे तिथे मी हे तिसऱ्या वेळेला आलेले आहे. मागे पण दोन कार्यक्रमाला मी येऊन गेलेले आहे आणि कामाचं स्वरूप इथे असलेले मुलांचं जे अंध मुलं आहेत त्यांचं वागणं त्यांना दिलेलं जाणारं शिक्षण हे अगदी वाखणण्याजोगं आहे. याचंच एक प्रतीक म्हणजे आत्ता शिंदेंनी खूप सुरेल आवाजात त्यांनी जे गाणं गाऊन दाखवलं ज्योत से ज्योत जगातचं, खरंच अगदी मनाला भिडणारं हे गाणं त्यांनी गाऊन दाखवलं. त्या करून आपल्याला आपलं पुढचं आयुष्य खरंच खूप चांगलं जगायचं आहे, काहीतरी करून दाखवायचं आहे हे तुम्ही आता आज या स्मृती दिनी अपंगत्वावर मात करत ध्येय गाठण्याचे आवाहन करून विद्यार्थ्यांना मिठाईसाठी 1001 रुपयाची वैयक्तिक रोख मदत त्यांनी दिली. भूषण देशमुख म्हणाले की समाजाचा कान नाक व डोळा वृत्तपत्र असतो. समाजाला शिकवण्याचे काम वृत्तपत्र व माध्यम करत असतात. विकासात्मक वाटचालीसाठी वृत्तपत्र व माध्यमांचे मोठे योगदान असल्याचं त्यांनी सांगितलं. खूप चांगला आपण आपल्या शहराला करूयात, देश आपला चांगला करूयात, अशा निमित्ताने बाळशास्त्रींकडून आपण काय जाणून घ्यायचं किंवा काय संदेश घ्यायचा, तर कितीही अडचणी आल्या तरी न घाबरता न मागे राहता सतत पुढे जाण्याचा आपण प्रयत्न केला. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना अनंतरी सुरे कार्यक्रम केला, खूप छान सुरुवातीला गाणी आम्ही ऐकली, बरं वाटते. मंसूर शेख म्हणाले की पत्रकारितेसह सामाजिक उत्तरदायित्व जपण्यासाठी प्रेस क्लब विविध सामाजिक उपक्रम राबवित आहे. मागील वर्षी पुण्यतिथी कार्यक्रमानिमित्त अकोलनेर येथे जलयुक्त शिवार अभियानाला आर्थिक मदत देण्यात आली होती, तर यावर्षी अंध विद्यार्थ्यांना शाळेसाठी मदत देण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. आज अहमदनगर प्रेस क्लबच्या वतीने बाळासाहेब जांभेकर यांची पुण्यतिथी होती. आज आम्ही आनंद परेडमध्ये साजरी केली. दर्पण दिवसाचा त्यांचं वर्तमान पत्र होतं त्यांचं, तर आज त्यांना आम्ही ते त्यांचे वारसेच आहे. आम्ही नगर प्रेस क्लब त्यांचा वारसाच आहे, तर आम्ही त्यांची आज आठवण येते. त्यांचा दर्पण दिवस दर्पण पेपरचं नाव होतं त्यांचं, तर आज त्यांची पुण्यतिथी आज प्रेस क्लबच्या वतीने आम्ही आनंद परेडमध्ये साजरी केली. तर त्यांना अल्लाह ते प्रयत्न करतो तर त्यांना जन्नत पे दाखल करू अशी प्रयत्न करतो मैं अल्लाह के पास. यावेळी ज्येष्ठ पत्रकार महेश देशपांडे महाराज, भूषण देशमुख, अनामप्रेमचे अजित कुलकर्णी, राधाताई कुलकर्णी, नरेंद्र बोठे, ॲडव्होकेट अविनाश बुधवंत, अनुजा कुलकर्णी, धनराज गांधी, अजित माने, अर्चना लिंबोरे, अन्सार सय्यद, सचिन कलमदाने, संदीप ड्युटे, वाजिद शेख, सचिन शिंदे, अमीर सय्यद, राजू खरपुडे, शाहिद शेख आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित कुलकर्णी यांनी केले. प्रतिनिधी शाहिद शेख, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.